नमस्कार, रसोस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत गाजर मटर पुलाव। त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया। हे मोठे 2 कांदे मी चिरून घेतले आहे। 1 वाटी मटर सोलून घेतलेलं आहे। हे 1 पाव फ्लावर आहे। कोथिंबीर ही 10-12 मी मिरी घेतली आहे आणि 5 वेलची घेतली आहे। ही मसाल्याचे फूल 1 पूर्ण घेतलेलं आहे। दालचिनीचं 1-1.5 इंचाचं दालचिनीचं आहे। 1 गाजर मोठं घेतलेलं आहे। 3 मिरच्या घेतलेल्या आहे। आलं लसूण पेस्ट आणि त्याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकलेली आहे। हा तेजपत्ता फोडणीला घेतलेला आहे। 1 वाटी मी बासमती राईस बनवून घेतलेला आहे। 1 वाटीचा भात बनवला आहे मी। आणि जिरं थोडंसं आहे आणि मीठ। आपलं तेल तापलेलं आहे। मी 3 चमचे तेल टाकलेलं आहे। आणि प्रथम आपण हे खडा मसाला आहे तो फोडणीला देणार। आता आपल्याला मटर टाकते वेळी आपण थोडं मीठ टाकायचं आहे। हे मटर हे आपल्याला चांगलं 2 मिनिटं फ्राय करायचे आहे। 2 मिनिटं आपली झालेली आहे। मी हा तेजपत्ता टाकते आता फोडणीला। आता आपल्याला कांदा टाकायचा आहे। जिरं टाकून घेऊया। आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया। चांगलं परतून घेऊया। मिरची गाजर फ्लावर टाकून घेऊया। आता मी 1 चमचा मीठ टाकून घेते आणि ही चांगली आता आपल्याला फ्राय करायचं आहे। हे 5 काजू आपण टाकणार आहोत। चांगली भाजी आपली फ्राय झालेली आहे। कोथिंबीर टाकून देते। कोथिंबीर आपली घालून झाली आहे आणि आता आपल्याला भात घालायचा आहे। हा बासमती राईस मी कच्चाच वाळून घेतलेला आहे। पुलाव बिर्याणी बनवते वेळी राईस आपण जवळजवळ 75% शिजून घ्यायचं आणि मग तो भात आपण बनवायला घ्यायचं। मग त्याचं एकदम सुट्टा सुट्टा सगळं बिर्याणी किंवा पुलाव एकदम सुट्टा सुट्टा होऊन जातं। खायला पण एकदम चांगलं चवीला होतो आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतो। थोडंसं मीठ वरून टाकून घालून घ्यायचं आहे। भात बनवते वेळी आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं भातामध्ये शिजवते वेळी। आपलं पुलाव तयार झालेला आहे। चांगला एकदा खमंग वास सुटलेला आहे आणि खूप सुंदर झालेला आहे। आपला आता पूर्ण हा पुलाव झालेला आहे आणि हा मी आता गॅस बंद करते। मी तुम्हाला दाखवते। आपला गाजर मटर पुलाव बनवून तयार झाला आहे। चवीला खूप छान झाला आहे। साधी आणि सिंपल रेसिपी आहे। ही एकदा तुम्ही करून बघा। पाहिजे तर तुम्हाला ह्यामध्ये तुम्ही भाज्या आणि घालू शकता। हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।